टेक लेसन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत युडाइस प्लस मधील विद्यार्थी प्रमोशन कशा पद्धतीने करायचं ते पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम ओपन करूया गुगल क्रोम. या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केल्यानंतर सर्च बार मध्ये आपण टाईप करायचं आहे युडाइस प्लस. युडाइस प्लस टाईप केल्यानंतर आपण सर्च करायचं आहे. या ठिकाणी बघा, ही वेबसाईट आहे स्टुडंट मॉड्यूल. या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पेज दिसेल. त्यानंतर आपण सिलेक्ट स्टेट टू लॉग इन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण आपला राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर गो बटनावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी महाराष्ट्र या नावावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने पेज दिसल्यानंतर साइन इन करायला सांगितलेलं आहे आपल्याला. युजर आय डी म्हणून आपल्या शाळेचा युडाइस कोड टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर खालील कॅप्चा टाकून आपण त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला दिसत आहे बघा, अकॅडमिक इयर 2022-23. त्यानंतर अकॅडमिक इयर 2023-24. तर आपण या 23-24 मध्ये जायचं आहे. या ठिकाणी आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याला अशा पद्धतीने दिसायला लागेल स्कूल डिटेल ग्रेड वाईज 2023-24. तर बघा, या ठिकाणी टोटल एनरोलमेंट 0 आहे. टोटल या ठिकाणी बॉईज अँड गर्ल्स, टोटल ट्रान्सजेंडर हे सर्व डिटेल आहे ते 0 आहे. म्हणजे 2022-23 मधले विद्यार्थी 2023-24 मध्ये आपण प्रमोटेड केलेले नाही. तर त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे. या ठिकाणी दिलेल्या टॅब आहेत. यापैकी आपण प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी मध्ये आपण क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक करूया. बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे प्रोग्रेशन मॉड्यूल. तर आपण व्ह्यू समरी याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याची डिटेल समरी दिसेल. तर बघा, या ठिकाणी टोटल एनरोलमेंट या शाळेमध्ये आहेत 34 आणि कम्प्लिटेड 0 आहेत आणि पेंडिंग 34च आहेत. तर जोपर्यंत आपण फायनलाइज करत नाही तोपर्यंत आपल्याला कम्प्लिटेड किती झालेत ते आपल्याला दिसणार नाही. तर या ठिकाणी बघा, हे सर्व पेंडिंग दिसत आहेत. सर्व स्टुडंट्स जेवढे विद्यार्थी आहेत शाळेमध्ये सर्व पेंडिंग. तर ते आपल्याला सर्व प्रमोट करायचे आहेत. तर बघा, या ठिकाणी आपण क्लिक करूया पुन्हा त्यानंतर आपण या ठिकाणी गो बटनावर जायचं आहे. या ठिकाणी क्लिक करूया. आधी आपण व्ह्यू समरीवर गेलो होतो, त्यानंतर आता आपण गोवर जायचं आहे. गो या शब्दावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण सिलेक्ट क्लासमध्ये इयत्ता पहिली निवडायची आहे. त्यानंतर सिलेक्शन या ठिकाणी तुकडी निवडायची आहे, सेक्शन सिलेक्ट सेक्शनवर एवर क्लिक करायचं आहे आणि गोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी काही विद्यार्थी प्रमोटेड केलेले आहेत. बघा, डन केलेलं आहे, स्टेटस डन दिसत आहे. तर हे विद्यार्थी मी आधीच प्रमोट केलेले आहेत. काही विद्यार्थी शिल्लक आहेत आणि विद्यार्थी किती आहेत? 11 विद्यार्थी आहेत. 11 पैकी 5 विद्यार्थी दिसत आहेत. मग या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा, आपण टोटल करून घेऊया, 25 दाखवूया. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 3 विद्यार्थी पेंडिंग दिसत आहेत. बघा, 1, 2 आणि 3. यापैकी आपल्याला विद्यार्थी कशा पद्धतीने प्रमोट करायचं आहे, तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. प्रमोटेड वर सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी प्रमोटेड म्हणजे तो विद्यार्थी त्या शाळेमध्ये प्रमोटेड केलेला आहे. नॉट पास म्हणजे पास झालेला नाही. प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन म्हणजे तो त्याने एक्झामिनेशन दिलेलं नाही पण त्याला प्रमोटेड केलेलं आहे असं. त्यानंतर लेफ्ट स्कूल बिफोर एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा देण्यापूर्वीच तो विद्यार्थी गेलेला आहे. त्यानंतर रिपीटर बाय चॉईस म्हणजे रिपीटर पुन्हा त्या वर्गातच बसवलेला आहे. तर आपण तसं करत नाहीये. आपले विद्यार्थी सर्व शिक्षा अभियानानुसार सर्व विद्यार्थ्यांना आपण पुढच्या वर्गात प्रमोट करायचंच आहे. तर प्रमोट या शब्दावर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचे मार्क भरायचे आहेत. मार्क भरल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याचे सर्व हजर दिवस भरायचे आहेत त्या वर्षातील. त्यानंतर स्टडिंग इन सेम स्कूल किंवा लेफ्ट स्कूल विथ टीसी विदाऊट टीसी. तर बघा, या ठिकाणी तो विद्यार्थी त्याच शाळेमध्ये शिकत आहे का की तो विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये टीसी घेऊन गेलेला आहे. आपण योग्य तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. तर मी या ठिकाणी स्टडिंग इन सेम स्कूल लिहितोय. त्यानंतर क्लास सेकंड, तर
क्लास सेक्शन ए निवडायचं आहे. त्यानंतर अपडेटवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट डिटेल अपडेटेड सक्सेसफुली आलेलं आहे. ओकेवर क्लिक करूया. त्यानंतर बघा या ठिकाणी तो विद्यार्थी ओके झालेला आहे, डन झालेला आहे, त्याचा स्टेटस डन आलेला आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी प्रमोट करायचा आहे. विदाऊट आपल्याला माऊसला हात न लावता जर हे सर्व डिटेल भरायचं असेल तर कीबोर्डवरील टॅब हे बटन दाबायचं आहे. मी आता टॅब बटन दाबत आहे. बघा या ठिकाणी आलेले आहे. आणि त्यानंतर ॲरो की आहेत, ॲरो की मधले जे खालचा डाऊन ॲरो आहे तो प्रेस करायचा आहे. परत टॅब देऊया. त्या विद्यार्थ्याचे मार्क भरूया, पुढील विद्यार्थ्याचे. त्यानंतर त्याचे 1000 दिवस भरूया. त्यानंतर तो विद्यार्थी पुढच्या वर्गात किंवा लेफ्ट स्कूल विथ TC, तर कोणता ऑप्शन आहे ते योग्य ऑप्शन आपण निवडायचा आहे खालचं वरचा ॲरो प्रेस करून. त्यानंतर या ठिकाणी सेक्शन निवडायचं आहे, तुकडी, आणि अपडेटवर क्लिक करताना एंटर प्रेस करायचं आहे. एंटर प्रेस केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एंटर द्यायचं आहे. अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारे आपण माऊसला हात न लावता या पद्धतीने पटकन आपण विद्यार्थी प्रमोट करू शकतो. त्यानंतर पुढील विद्यार्थी घेऊया. त्याच पद्धतीने बघा या ठिकाणी प्रमोटेड. त्यानंतर या ठिकाणी त्याचे मार्क भरायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी त्याचे 1000 दिवस. त्यानंतर या ठिकाणी आपण स्टडिंग सेम स्कूलमध्ये त्याच शाळेमध्ये शिकत आहे. त्यानंतर सेक्शन निवडायचं आहे. त्यानंतर अपडेटवर टॅब बटन प्रेस केल्यानंतर एंटर प्रेस करायचं आहे. हे सर्व पुढे घेताना आपण टॅब बटन कीबोर्डवरील प्रेस करायचं आहे. त्याने ओकेवर क्लिक न करता आपण एंटर प्रेस करूया. तर अशा पद्धतीने हे सर्व फायनलाइज झाले. आता आपल्याला या ठिकाणी एखादी माहिती मार्क चुकलेले आहेत तर आपण या ठिकाणी आता समजा 77 मार्क आहेत तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने अपडेट करू शकता. हे बघा या ठिकाणी 74 आहेत. पुन्हा मी 74 करतोय अशा पद्धतीने. त्यानंतर बघा एक विद्यार्थी या ठिकाणी, हा जो विद्यार्थी आहे तो TC घेऊन गेलेला आहे. त्याला या ठिकाणी या पद्धतीने ऑप्शन निवडायचा आहे, लेफ्ट स्कूल विथ TC. त्यानंतर अपडेट करायचं आहे. ओके. पण या ठिकाणी सेक्शन सिलेक्शनसाठी येत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थी प्रमोट केल्यानंतर फायनलाइज या बटनावर क्लिक करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचे काम किती झाले ते आपल्याला कळणार नाही, 0 पेंडिंग दाखवेल. त्याकरिता आपण या ठिकाणी सर्व माहिती डिटेल भरल्यानंतरच आपण फायनलाइज करायचं आहे. या ठिकाणी बघा हा एक विद्यार्थी आणि त्यानंतर आणखी एक विद्यार्थी आहे. हा एक विद्यार्थी हे TC घेऊन गेलेले आहेत इयत्ता पहिलीचे दुसऱ्या शाळेमध्ये. मग त्या पद्धतीनेच आपण ऑप्शन निवडायचं आहे आणि अपडेट करायचं आहे. या ठिकाणी माहिती करेक्ट आहे म्हणून मी आता या ठिकाणी फायनलाइज या बटनावर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी प्रमोटेड विद्यार्थी 11 आहेत. नॉट पास 00 या ठिकाणी दाखवलेले आहे. टोटल 11 विद्यार्थी आहेत. प्रमोटेड 11 विद्यार्थी आहेत. ते इथं टोटलमध्ये 11 दाखवत आहे म्हणून या ठिकाणी मी कन्फर्म या बटनावर क्लिक करत आहे. या ठिकाणी बघा प्रमोशन ॲक्टिव्हिटी ऑफ ऑल स्टुडंट ऑफ क्लास फर्स्ट अँड सेक्शन ए हॅज बीन सक्सेसफुली कम्प्लिटेड. ओकेवर क्लिक करूया. आता आपण जाऊया या ठिकाणी बघा आणि या ठिकाणी गो बटनावर क्लिक करूया. पुन्हा निवडूया इयत्ता, सेक्शन निवडूया आणि गो बटनावर क्लिक करूया. तर अशा पद्धतीने हे सर्व झालेलं आहे. आता या प्रमोटेड झालेले असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. द प्रमोशन ॲक्टिव्हिटी फॉर दिस सेक्शन हॅज बीन ऑलरेडी कम्प्लिटेड. तर अशा पद्धतीने आपण दुसऱ्या इयत्तेचं सिलेक्शन करताना या ठिकाणी अशा पद्धतीने सिलेक्ट करून गो म्हणायचं आहे. गो म्हणल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पुढील विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी उपलब्ध होईल. आता आपण प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यावर क्लिक केल्यानंतर हे बघा इथं इम्पोर्ट मॉड्यूल आहे, म्हणजे हे या ठिकाणी ट्रान्सफर रिक्वेस्टने आलेले विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी ड्रॉपबॉक्स म्हणजे आपल्या वर्गातील, आपल्या शाळेतील शेवटचा वर्ग आहे ते विद्यार्थी या ठिकाणी दिसतील. तर बघा प्रोग्रेशन मॉड्यूल यामध्ये व्ह्यू समरीमध्ये गेल्यानंतर आपण बघू शकता टोटल विद्यार्थी 34 होते. कम्प्लिटेड या ठिकाणी 0 दाखवत होते. आता आपण
आपल्याला 11 दाखवत आहे बघा. पेंडिंग 23 बाकी आहेत. हे काम आपण अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.